पेडणे ते काणकोण, मुरगांव ते दिवचल सत्तरी, फोंडेचो अंत्रुज महाल, साश्टीचे मडगांव, राजधानी पणजे ते गोंयच्या गांवगिऱ्या खाची कोणच्या मेरेन गोंयचे अर्थकारण, गोंयचे समाजकारण, गोंयचे राजकारण, गोंयकारांचे इश्यू, गोंयकारांचे एक्टिविजम, गोंयकारांची पल्स पळया सिटीग्रामात। सत्तरी वाठारांत गेले कितलेशे आता म्हयने जाले जे रानटी जनावरांचो प्रश्न सुरू आसा। गवे रेडे म्हणा, साळी म्हणा, शेकरो म्हणा किंवा रानदुकर म्हणा, आणि शेतीचो पूर्णपणे ते विबाड करीत आसात। आणि हाजेच एक उदाहरण म्हणजे जे खोडिया अडवळीचे जे शेतकार आसात, कृष्ण प्रसाद गाडगीळ, ज्यांका जे वर्सुकी त्यांच्या ऊसाचे उत्पन्न कमीत कमी 150 टन जाताले, ते ह्या वर्सा तितले ना, आणि डुकरांनी आणि साळींनी त्या पूर्ण पिकाचो विबाड केला। हेतुले एक ऊस एक तितले प्रमुख जावन आसा। ते एक ऊस म्हणटात ते आमचो एक साधारण 5 एकर आसा। कमीत कमी चडान चड एक 250 टन, पण कमीत कमी सामकोच बाद आसत जाल्यार केन्नाच 150 टना सकयल ऊस येवंक ना। पण गेल्या वर्सा सुद्धा आमी आणि ऊस मातसो म्हणजे भरून घेवन व्यवस्थित येवन म्हाका अपेक्षा आसली साधारण एक 200 ते 250 टन जातलो म्हणून। चवथ जायपर्यंत चवथ जावन सुद्धा आम्ही स्वच्छ करून घेतलेलो ऊस हो अप्रतिम ऊस आसलो। पण त्याच्यानंतर खबर ना कितें आणि कशें म्हणून, पण जवळ म्हणजे इतली डुकरां आणि साळी तयार जाल्यो की त्यांच्यानी पूर्ण प्लॉट म्हणजे अक्षरशः त्या प्लॉटाचो वाईट शब्दात म्हणून नये पण सत्यानाश केलो। पयर मारपाक आयले ऊस ते म्हणपाक लागले की हो ऊस आम्ही मारना, कारण तितून कांयच मेळचें ना। ते एक ट्रीप मारली आणि साडून गेले, म्हणपाक लागले मारपाक जमाना, जाय जाल्यार उजो घालून मारया, इतकी परिस्थिती जाली। म्हणजे अंदू म्हाका जवळ म्हाका दिसता आता 3000 रुपया टन प्रमाण आमकां पैसे दिताले हे गव्हर्नमेंट, म्हणजे फॅक्टरी आणि गव्हर्नमेंटाचो सपोर्ट प्रायस म्हणून। अंदू म्हाजे जवळ 3 ते 3.5 लाख रुपया जवळ माझे लॉस आसतलो, कारण 200 टन सुद्धा धरलेल्या 3 दुने 6 म्हणजे 6 लाख रुपया। म्हाका जस्ट 2 नाल्यार 3 एक ट्रीप गेल्या माझी, बाकीचं सगळं जाळून मारूया म्हणटा। 800 माड आसा थंय खेती भरल्या, आमकां पाडप करपाक मेळना। म्हणजे माझ्या हातींतल्यान नाल गेले, अंदू म्हाज्या हातींतल्यान ऊस गेलो। म्हणजे जगपाचें कशें हो एक म्हणजे अस्तित्वाचो प्रश्न निर्माण जाला। म्हणजे कसो जगू हे भयंकर मोठे टेन्शन आयला। फाटल्या दिसांनी हे दिसलेलें तेन्ना हांवें तांकां हाडून म्हणजे फॉर्म भरलेलो शेतकरी आधार निधी खाजली, तेंचे फक्त एक स्कीम आसा, ते कितें तरी हेक्टरी म्हाका दिसता कितें 40 काय 50 हजार रुपया ते दितात, म्हाका खबर ना। पण ते जे 40 आणि 50 हजार रुपया हेक्टरी हो आता 2 हेक्टर म्हाजो ऊस जालो, पण जाता म्हाका 6 लाख, आणि मेळटले कितके तेंच्या ह्याच्या प्रमाण, म्हणजे तितूर बाबा एक्झॅक्टली कॉम्पेन्सेट जातले की ना, किंवा बाबा फुडें तरी हांव सरू शकतलो की ना हे खबर ना। तेंचो ऑफिसर येवन हे करून गेला, आपल्या येवन पळोवन गेला, इन्स्पेक्शन करून गेला, पण ते केन्ना जातले, कितें जातले आणि कितले मेळटले कांयच खबर ना म्हाका। आता कितें करप हो एक मोठो म्हणजे अक्षरशः कितें करप हेच कळना। मागीर मत म्हणजे हेच चलना जाल्यार, तकलीच चलना जाल्यार। विश्व हिंदू परिषद आणि आयोजित केल्ल्या धर्मसभा आणि श्रीराम मंदिर विशयाचेर हांगासर आयज एक व्हडली सभा जाली फोंड्या बस स्टँडाचेर। ह्या सभेक दिग्गज अशे उलोवपी हांगासर आयिल्ले, आणि बरेच राम मंदिराचे विशयाचेर परत हांगा विचार विनिमय जालो। जशें मुस्लीम त्यांचे स्थान जे मक्का आसा, तशें कॅथलिकांचें स्थान जेरुसलम आसा, थंय ते केन्नाच कॉम्प्रोमायज करिना, तडजोड करिना। तशें आमी दाखोवन दिवपाक जाय की छाती ठोकपण आमी सांगूंक जाय आमी बीन कमी ना। त्या खातीर संघटीत एकत्र जावप हे अत्यंत आज गरजेचें आसा। तुम्हारा साथ में मैं हूं, चलो जाएंगे। ये देश का प्रधानमंत्री मोदी जी को मनवी करना चाहिए, ये राम मंदिर निर्माण करने के लिए श्री मोदी जी नेतृत्व लेना चाहिए। 2020 में 100% राम मंदिर निर्माण हो जाता है। आपल्या देशामध्ये हिंदूंचं प्रभू रामचंद्राचं दैवत जे आहे आपण म्हणतो, ते जर आपण इथे अयोध्येत बांधायचं नाही तर परदेशात जाऊन बांधायचं काय? परदेशात जाऊन आपण हिंदूंनी तिथे संघटित व्हायचं काय? हा एक राज्यकर्त्याने मी असं म्हणणार नाही, कारण माझा जो पिंड आहे किंवा आमचा जो सांप्रदायिक आम्ही बोलतो ते सर्व धर्म समभाव ह्या हेतूनेच आम्ही बोलत असतो। की अयोध्येची जी 84 कोसी परिक्रमा आहे, ज्याला सांस्कृतिक परिक्रमा आम्ही म्हणतो, सांस्कृतिक सीमा म्हणतो, त्या सांस्कृतिक सीमेमध्ये आम्ही कुठलीही मशीद होऊन देणार नाही, आणि बाबराच्या नावाने मशीद संबंध भारतवर्षामध्ये आम्ही होऊन देणार नाही।
100 कोटी हिंदूंच्या मतांची आणि भावनांची चिंता नाही बंधूंनो, ही राम मंदिराची लढाई हिंदूंच्या भावनांची चिंता राज्यांनी केली पाहिजे, हे संदेश देणारी ही सभा आहे. रुमणामत दोंगोली हांगासर काँग्रेसाची मायनॉरिटी कम्युनिटीची मिटींग जाली आनी तेन्ना तांणी एक कम्युनिटीन आपले प्रश्न काँग्रेसाच्या फुड्यान दवरले. तांणी सांगलें भुरग्यांक एम्प्लॉयमेंट मेळना, तांचो खबरस्तानाचो इश्यू सॉल्व जायना, वो जावन तांकां कसल्यो स्कीम मेळना. दिगंबर कामत की सरकार में, कांग्रेस की सरकार में 7 साल हो गए, कब्रिस्तान जो है बड़गांव म्यूनसिपालिटी को हैंडल किया गया. हमारे नए नए मंत्री बने हुए जिन्होंने दिगंबर कामत से ट्रेनिंग ली थी, आज वो उन्हीं को जो है शिक्षक को जो चैलेंज कर रहा है, कह रहा है कि बड़गांव से आप सबको साफ कर दो. मैं कहना चाहता हूँ इस स्टूडेंट से कि दिगंबर कामत को 8 टर्म खुद भी आकर बैठ गया तो 2 टर्म जो कोई हराने की कैपेसिटी नहीं है. आज कितना साल हो गया, हमने टेंडर निकाला था, एक 2 करोड़ का टेंडर निकाला था अपना लेवल करने के लिए, ये करने के लिए. आज 7 साल हो गए, आज तक कुछ नहीं हो रहा है. हर कोई स्टेटमेंट बीच में देता है, लेकिन ये करने के लिए दिल चाहिए. जो दिल से काम कर सकता है वही ये काम कर सकता है. हमने आज तक तो हमेशा आपके साथ रहेगा, कांग्रेस पार्टी हमारे आपके साथ रहेगी. आपकी जो भी तकलीफें हैं, आपके जो भी प्रॉब्लम्स हैं, वो हमेशा कांग्रेस पार्टी प्रायोरिटी पे फॉलो करेगी. यह सरकार जो केंद्रात चलता, जो राज्यात चलता, तो एंटी माइनॉरिटी थोड़े ऐसी पार्टी है जैसे कि गोवा फॉरवर्ड, एमजे पार्टी, ये लोग क्या बोलते हैं कि दिगंबर ने काय करो ना. अरे दिगंबर ने काय करो ना, हॉस्पिटल किसने बनाया? दिगंबर ने बनाया. मैं तारीफ नहीं करता उसकी, जो उसने कुछ किया है वो किया है, उसको कोई ना नहीं बोल सकता. आदलो नुवेचो आमदार मिकी पाशेको हांणी आयज सांगलां आपल्याची उलोवणी युनायटेड गोवन्स डेमोक्रेटीक पार्टी कडेन चालू आसा आनी ती तर जायना जाल्यार आपूण एक नवो रिजनल फोर्स, एक रिजनल पार्टी फॉर्म करता म्हूण. I will launch. I have no issue. I'm in a position today, and therefore I came openly beginning of the year. If my before the party UGTP, my request with them, and I discussed with, I will not associate with Congress. I will not associate with BJP. Hell no, any national party, and I don't want so-called like-minded people. I want people from certain area, certain constituencies, people to decide. This now Goa is such a small place. I know which are the people who want to do something for the state of Goa. At least I move around, and therefore it is my request. I should get support from the party which I'm going to join. Before the joining, these are my issue with the party where I am not going to associate. If this is not happening, I am not there. Other than UGTP, any other party you are talking to? See, I have option to form a new party. There are local parties which I don't want to name it, that I can take over also. That's not an issue. But I will not bend. घेऊया एक लहानसो कमर्शियल ब्रेक. श्री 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 पाडवेश्वर महाराज हांच्या आशिर्वादान श्री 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 सद्गुरू भाऊ महाराज हांच्यांनी दाम्पत्य आशिर्वाद आनी युवा खातीर कशें वाचपाचें आनी मनान कशें विचार हाडपाचे तांच्यांनी सांगलें. हर एक कपल ने अच्छा रहना चाहिए, घर में बहुत सोच समझकर चलना चाहिए, सोच समझकर विचार रखने चाहिए, और जब प्यार रहेगा तभी सब कुछ घर में सुख शांती रहेगी. ही जी आपली जन्मभूमी आहे ती स्वर्गाहुनी महान आहे. कारण जे काय आम्हाला
धरती माता देते, सगळं खायला देते, प्यायला देते, जे काय देते सगळं धरती माता देते. चांगलं कर्म करायचं असेल, अच्छा कर्म करना है तो बहुत साल जीना जरूरी है. हम इंसान है तो इंसान जैसे रहना जरूरी है. हम इंसान जैसे काम करना जरूरी है. हम इंसान जैसे परोपकार करना जरूरी है. सबको मदद करना जरूरी है. जब हम सबके ऊपर प्यार करेंगे तभी हमारा जो इंसानियत है, ह्यूमैनिटी है, वो बरकरार रहेगी. और प्रवचनातनं त्याच्या या मार्गदर्शनातनं कितीतरी नवीन दाम्पत्यांना त्याचं नवीन जीवन मिळणार, कितीतरी नवीन युवकांना त्यांची योग्य दिशा मिळेल. व्हिक्टोरिया फर्नांडीस आणि काही ॲक्टिविस्टांनी चिमलाक मिटींग घेतली. लोक म्हणतात की या IT पार्काचो तांकां त्रास जातलो आणि म्हणून त्यांच्यानी या IT पार्काक विरोध केला. म्हाका या मिनिस्टराक सांगपाचें आहा, हो पळय दादागिरी करूंक सोदता, जो बरो एक प्रपोजल आमच्या गांवांमध्ये हाडटा जाल्यार लोकांचें फुशेन जावंक जाय. हे फोर्सान आमकां दबाव घालता, आमचेर भिवयता आमच्या लोकांक. कोण फुडें सरलो ताका भिवयता. व्हडले भिवपाचे ना आमी सगळ्या लोकांनी कांकणां घालूंक ना. ताका सांगपाचें आहा, आमचे लोक जेन्ना भायर सरतले तेन्ना तुजे कोणी आसूं, जेन्ना लोक भायर सरता तेन्ना तूं म्हणटलें कितें पळय, लोकांची शक्ती पयली देवाची शक्ती आणि मागीर आमच्या लोकांची शक्ती. लोकांच्या शक्ती कडेन शेवांक वचपना कोणेनूच. हे इतले सांबाळून दवरून आता वाट लावून दिना का IT ताका दिसता, ते मिनिस्टर दिसता, कोणते दिसता की IT स्वर्ग जातलो ताका करून दिताले गांव. तुमकां कित्याक वाट लायली, तुमकां कित्याक सोदूंक जाय. हें करून दिवंक उपकारना. आमचो एकवट वोट आसपूंक जाय. आमचो भोट एक आता ते 10 एकठांय जावंक जाय आनी आमी आमचे इंडिपेंडंट गोंय सांबाळूंक जाय. सम्राट संगीत अकादमी आणि कला आणि सांस्कृतिक संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमान 39वें सम्राट संगीत संमेलन 5 आणि 6 तारखेक राजीव गांधी कला मंदिरांत जालें. फोंडेच्यान विवेक प्रभू. समयी हा राग गायला जातो आणि इतक्या उत्कृष्टरित्या रामनाथकरांनी हा पेश केला की मला तर वाटलं कुठल्याही भाषणाची गरज नाही, उद्घाटनाच्या उपक्रमाची गरज नाही, उद्घाटन त्यांनीच केलेलं आहे. थिएटर हे केवळ इथल्या लोकाश्रयामुळे टिकू नये. तुम्ही जर इतर फोक फॉर्म्स बघितले, म्हणजे तमाशासारखा फॉर्म महाराष्ट्रामधला बघितला तर त्याचा लोकाश्रय हा दिवसेदिवस कमी होत चालला. थिएटरची ती परिस्थिती नाही आहे. थिएटर सगळ्या जगभरात त्याचे प्रयोग होत आहेत. इथले आर्टिस्ट सगळ्या जगभरात जात आहेत. दुसरं संगीत नाटक. संगीत नाटकाला गोव्यामध्ये जेवढा सपोर्ट मिळतो, लोकाश्रय जेवढा आहे तेवढा महाराष्ट्रामध्ये नाही आहे. समाधान हेच की मास्टर दीनानाथ नावाने सुरू झालेलं हे संमेलन 39 वर्षांनंतर अनेक अप्स अँड डाऊन्स असं म्हणून वैयक्तिक येतात, तसे संस्थेच्या बाबतीत येतात, पण त्याने आता बारसा घेतलेला आहे. आता मागं बघणंच नाही. तो मोबायलाचेर म्युजीक आयकप, स्क्रिनीर म्युजीक पळोवप, घरान टीव्हीचेर म्युजीक आयकप, हातून म्युजीक आयकून आपलें काम करतना करतना आयकप, तातूंत ड्रीम सेट जायना. तेन्ना म्युजिकाची आवड असल्या कारणान आयकप जाता. पूण जेन्ना आमी अशे स्टेजीर येता, स्टेजीर अशे प्रोग्राम पळयता, इतल्या लोकां मदीं बसून पळयता, तेन्ना मनशाचे ड्रीम सेट जाता की आपुणूय अशें म्युजिशियन जावपाक जाय, आपल्याकूय अशें परफॉर्म करपाक जाय. आनी ती इच्छा भितर आशिल्ली ती फर्म डिसिजनान कन्वर्ट जाता आनी मागीर मनीस आर्टिस्ट जाता. गोंयच्या सिटी ग्रामाच्यो खबरो घेवन परत मेळया. पळत रावत प्रुडंट. नमस्कार.